Hello students, today we are going to discuss about the moment of inertia and radius of gyration. So in previous lecture we have already studied about the moment of inertia. So when we consider the rigid body of having the mass capital M and it consists of, that is, the n number of particles. When this body rotate about an axis passing through the point O having the n number of particles, and suppose these are the particles which are situated from this axis of rotation at perpendicular distances, that is R1, then R2, R3 and up to that is the Rn. So these are the perpendicular distances for the particles from the axis of rotation, having the masses, that is the m1, m2, m3 up to that is the mn, and this is the axis of rotation about which the body is performing the rotational motion. Then what is meant by the moment of inertia for such a body? So by using the formula we can write like this, that is capital I equals to moment of inertia. It is denoted by using the letter, that is the capital I. So we are having the formula for the moment of inertia, that is summation of mi ri square having the limits, that is I equals to 1 up to that is the n. How we can define the moment of inertia? Moment of inertia, it is defined as the sum of product of mass of each particle and the square of its perpendicular distance from the axis of rotation. So it is the moment of inertia. So in this case we are considering the body is made up of discrete particles. These are the particles and these particles are considered as the discrete one. So body is made up from the n number of, that is a large number of particles one. So in this case we are having this formula, that is summation of, that is mi ri square. ओके, इथे काय करत बघा, लक्षात घ्या, आपण मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करत असताना जी बॉडी कन्सिडर केलेली आहे त्या बॉडीमध्ये आपण n नंबर ऑफ पार्टिकल्स कन्सिडर केलेत, पण हे पार्टिकल्स कसे आहेत, डिस्क्रीट आहेत, डिफरंट पार्टिकल्स आहेत आणि अशा पार्टिकलपासून ही बॉडी बनलेली आहे. त्या प्रत्येक पार्टिकलचं मास आपण कन्सिडर केले, त्या प्रत्येक पार्टिकलचं परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन आपण कन्सिडर केले आणि मग सगळ्या पार्टिकलचं मास आणि त्या सगळ्यांचं परपेंडिक्युलर डिस्टन्स हे विचारात घेऊन आपण मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट केला. त्यासाठी हा फॉर्म्युला आहे समिशन mi ri स्क्वेअर. समिशन म्हणजे अशा सगळ्या पार्टिकलच्या मासेसची आपण या ठिकाणी बेरीज करत आहोत आणि सगळ्या पार्टिकलचं परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन हे आपण विचार घेत आहोत. ओके, सो in this case we are going to consider the body is made up from the discrete particles one. पण जर का समजा आपल्याला बॉडी ही डिस्क्रीट किंवा डिफरंट पार्टिकल्सपासून बनलेली नसून बॉडीमध्ये जे मास आहे हे कंटिन्युअसली डिस्ट्रीब्यूट झालेलं आहे असं जर गृहीत धरायचं असेल तर बघा बदल काय करत आपण, की आपण असं सिंगल पार्टिकलचा विचार न करता, डिस्क्रीट मासेसचा विचार न करता, we have to consider the body is made up from the continuous distribution of the masses. मग असं जर करायचं असेल तर काही बदल आपल्याला या फॉर्म्युल्यामध्ये करावे लागतात. म्हणजे काय बदल करावे लागतात, हा जो सिम्बॉल आहे याला आपण म्हणतो दॅट इज द समेशन आपण कुठे वापरतो, सम करण्यासाठी. अशा छोट्या पार्टिकलच्या मासेसचा आणि त्यांचं जे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशनचा, अशा सगळ्या पार्टिकलचा विचार करून त्यांना ॲड करण्यासाठी आपण समिशनचा वापर करत असतो. ओके, म्हणजे आपल्या टोटल बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करता येतो. ठीक आहे, पण जर आपण कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन जर कन्सिडर करणार आहोत मग अशाच आपल्या समिशनच्या ऐवजी आपल्याला विचार करावा लागतो, दॅट इज द इंटिग्रेशन. म्हणजे समिशनला आपल्याला रिप्लेस करायचं आहे, टू रिप्लेस दिस समिशन बाय यूजिंग द इंटिग्रेशन. आणि इंटिग्रेशनसाठी हा सिम्बॉल आहे. सो इंटिग्रेशनचा वापर कधी करणार आपण, वी हॅव टू कन्सिडर द बॉडी इज मेड अप फ्रॉम, दॅट इज द कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन ऑफ, दॅट इज द मॅटर वन. देन summation it is replaced by the integration.
आणि या ठिकाणी हे जे आपण मासेस कन्सिडर केले M1 M2 M3, तर या मासला सुद्धा आपल्याला रिप्लेस करायचं आहे. आणि हे जे मासेस आहेत, मास इट इज रिप्लेस्ड बाय, याला पण रिप्लेस करायचं आहे. आता हे रिप्लेसमेंट करत असताना आपल्याला करायचं आहे मास इज रिप्लेस्ड बाय, दॅट इज द DM, म्हणजे स्मॉल m जे आपण कन्सिडर केलेलं आहे त्याला रिप्लेस करणार आहोत आपण, आणि आपल्याला काय कन्सिडर करायचं आहे, दॅट इज द DM. आता हे DM काय आहे? सो DM इट इज द इन्फिनिटेसिमली स्मॉल मास फॉर द स्मॉल पार्ट of that is the body one. So DM that indicates that is the infinitesimally small mass for the small part of that body one. ठीक आहे. कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन जर विचारात घेतलं तर दोन बदल करायचे आहेत आपल्याला. समिशनच्या ऐवजी आपल्याला इंटिग्रेशन, आणि मास जे आपण कन्सिडर केलं होतं स्मॉल मास, त्याच्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे, DM म्हणजे इन्फिनिटेसिमली स्मॉल मास, जो आपण स्मॉल पार्ट, आपण एलिमेंटल मास म्हणू त्याला, स्मॉल पार्ट जो आपण कन्सिडर करणार आहोत त्याचं मास इन्फिनिटेसिमली स्मॉल मास DM असं आपण कन्सिडर करणार आहोत. आणि मग हाच फॉर्म्युला आपण असा लिहितो, दॅट इज I इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ दॅट इज DM इंटू दॅट इज दी R². सो दिस इज द फॉर्म्युला. लक्षात आले? मोमेंट ऑफ इनर्शिया समिशन ऑफ MI RI², त्याच्याऐवजी आपण थोडासा बदल केला, दॅट इज मोमेंट ऑफ इनर्शिया इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ DM इंटू काय केलं आपण त्याला R² केले. हे कधी कन्सिडर करायचं, जेव्हा आपण एखाद्या बॉडीमध्ये नंबर ऑफ पार्टिकल्स कन्सिडर करतो, म्हणजे डिस्क्रीट पार्टिकल्स, वेगवेगळे सेपरेट पार्टिकल्सपासून ती बॉडी बनलेली आहे असं जेव्हा आपण कन्सिडर करतो, तर आपण हा फॉर्म्युला यूज करतो. पण बॉडी कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन ऑफ मॅटरपासून जर तयार झाली असेल तर त्यासाठी मग आपल्याकडे हा फॉर्म्युला आहे, दॅट इज I इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ DM इंटू R². ठीक आहे. हे झालं मोमेंट ऑफ इनर्शियाशी रिलेटेड. नाउ द अनदर इम्पॉर्टंट कन्सेप्ट, दॅट इज द रेडियस ऑफ गायरेशन. सो व्हॉट इज मीन बाय द रेडियस ऑफ गायरेशन? बघा, रेडियस ऑफ गायरेशनसाठी काय करायचं आपल्याला, परत आपण एक बॉडी कन्सिडर करू आणि त्या बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण काढूयात. मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट कसा करायचा आपल्याला माहीत झालं. ठीक आहे. पण मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करत असताना suppose this is the disk and this is the axis of rotation and disk is rotating about this axis of rotation. Okay, then what is the moment of inertia for this body? So we can determine the moment of inertia by using this relation or by using this relation. पण आता आपल्याला काय करायचं, समजा या डिस्कचं मास कॅपिटल M आहे आणि या डिस्कची रेडियस सपोज कॅपिटल R आपण असं जर कन्सिडर केलं असेल, ठीक आहे, तर आपण त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करू शकतो. पण बॉडी जर रिजिड बॉडी जर आपण कन्सिडर केली असेल आणि याचा मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करण्यासाठी हा जर फॉर्म्युला असेल, तर इथं आपण काय करतो की प्रत्येक पार्टिकलचं मास विचारात घ्यायलो. ठीक आहे. पण आपल्याला माहिती आहे की बॉडीमध्ये एक असा पॉईंट असतो की ज्या ठिकाणी त्या बॉडीचं टोटल मास कॉन्सन्ट्रेट झालेलं असतं आणि त्याला आपण म्हणतो सेंटर ऑफ मास. इथे काय केलं आपण बघा, प्रत्येक इंडिव्हिज्युअल मासचा विचार केला. हा फॉर्म्युला मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण वापरला. आता मी काय करतो की या बॉडीमध्ये असा एक पॉईंट विचारात घेतो, सपोज हा एक पॉईंट आहे आणि या पॉईंटला म्हणतो मी दिस इज द पॉईंट ऑफ दॅट इज द सेंटर ऑफ मास. सेंटर ऑफ मास, सेंटर ऑफ मास म्हणजे काय, द पॉईंट ॲट विच द होल मास ऑफ द बॉडी इज सपोज्ड टू बी कॉन्सन्ट्रेटेड. म्हणजे या बॉडीचं टोटल मास कॅपिटल M आहे असं आपण म्हणालो, आणि जेव्हा आपण हा पॉईंट कन्सिडर करतो ज्याला आपण सेंटर ऑफ मास असं म्हणतो, तेव्हा या पॉईंटचं माससुद्धा काय असतं, कॅपिटल M हेच असतं. टोटल मास हे एका पॉईंटपाशी कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. मग या पूर्ण बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया सगळे पार्टिकल्स कन्सिडर करून हा येईल. आणि जर आपण हाच पॉईंट गृहीत धरला फक्त आणि या पॉईंटचं सेंटर ऑफ मासचं परपेंडिक्युलर डिस्टन्स आपण या ॲक्स ऑफ रोटेशनपासून जर घेतलं, तर हे जे परपेंडिक्युलर डिस्टन्स असतं या पॉईंटपासून, हा ॲक्स ऑफ रोटेशन आहे, हा पॉईंट आहे सेंटर ऑफ मासचा, इथं टोटल मास कॉन्सन्ट्रेट झालेला आहे. आपण या पॉईंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढावं अबाउट दिस ॲक्स ऑफ रोटेशन. तर मी काय लिहितो की फक्त ही जी रेडियस आहे किंवा हे जे डिस्टन्स आहे परपेंडिक्युलर डिस्टन्स, फक्त मी एवढं विचारात घेतो. बाकीच्या कुठल्याच पार्टिकलचा आता मला विचार करायची गरज नाही. का, तर आपण पॉईंट कुठला कन्सिडर केलं आहे, सेंटर ऑफ मासचा पॉईंट कन्सिडर केला आहे. मग अशा वेळेस
हा जो सेंटर ऑफ मासचा पॉईंट आहे त्याला आपण यम असं इंडिकेट करायलो. ओके, तर हे जे परपेंडिक्युलर डिस्टन्स असतं ते म्हणजे असतं रेडियस ऑफ गायरेशन. म्हणजे बदल काय होईल, मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करत असताना मी आता असं लिहितो, दॅट इज आय इक्वल्स टू मास किती आहे, टोटल मास किती आहे, यम, आणि हे जे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे याला मी इंडिकेट करतो, दॅट इज द कॅपिटल के असं. सो यम इंटू के आणि त्याचा काय स्क्वेअर. म्हणजे रिलेशन काय आलं आपल्याला, दॅट इज मोमेंट ऑफ इनर्शिया इक्वल्स टू यम के स्क्वेअर. बघा, मोमेंट ऑफ इनर्शिया समिशन ऑफ यम आय आर आय स्क्वेअर. जेव्हा आपण सगळ्या पार्टिकलचा विचार केला, ठीक आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया इक्वल्स टू यम के स्क्वेअर. इथे फक्त आपण एकच पॉईंट घेतला आहे, कुठला, सेंटर ऑफ मासचा. टोटल मास ज्या ठिकाणी त्या बॉडीचं कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे असं आपण गृहीत धरलो, आणि त्या पार्टिकलचं डिस्टन्स, परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन, त्याला आपण इंडिकेट केलं काय, कॅपिटल के असं. मग या पॉईंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ॲक्सिस ऑफ रोटेशन काय असेल, आय इक्वल्स टू यम के स्क्वेअर. तर या ठिकाणी हे जे के इंडिकेट केलं आपण, हे के, तर हे के म्हणजे असतं, त्याला आपण म्हणतो दॅट इज कॉल्ड रेडियस ऑफ, दॅट इज द गायरेशन. सो दिस इज द रेडियस ऑफ गायरेशन. लक्षात आलं, रेडियस ऑफ गायरेशन काय असतं, त्याला आपण के लेटर इंडिकेट करतो. सो दिस परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन द, कशामधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स घेतलं आपण, बिटवीन द पॉईंट ऑफ सेंटर ऑफ मास अँड द ॲक्सिस ऑफ रोटेशन. सो दॅट परपेंडिक्युलर डिस्टन्स, दॅट इज कॉल्ड द रेडियस ऑफ, दॅट इज द गायरेशन. ओके, सो आपल्याकडे जर हा फॉर्म्युला असेल तर त्यावरून आपण असंही लिहितो, दॅट इज के स्क्वेअर इक्वल्स टू, काय असेल फॉर्म्युला, दॅट इज कॅपिटल आय अपॉन कॅपिटल यम, अँड देअरफॉर के इक्वल्स टू आपण काय लिहिणार, दॅट इज अंडर रूट आय अपॉन कॅपिटल यम. सो रेडियस ऑफ गायरेशन कॅल्क्युलेट करण्यासाठीचा फॉर्म्युला आहे के इक्वल्स टू अंडर रूट आय अपॉन, दॅट इज दी यम. मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करण्यासाठी हा फॉर्म्युला आहे. मोमेंट ऑफ इनर्शियाचे आपण युनिट अँड डायमेन्शन्स पाहिलेत. फॉर्म्युल्यावरनं काय लिहिता येत आपल्याला, एस आय युनिटचा जर विचार केला आपण, तर एस आय युनिट मोमेंट ऑफ इनर्शियासाठी आहे किलोग्राम मीटर स्क्वेअर. ठीक आहे, किलोग्राम मीटर स्क्वेअर. आणि डायमेन्शन्स काय आहेत मोमेंट ऑफ इनर्शियासाठी, दॅट इज 1 इन मास, 2 इन लेंथ अँड 0 इन टाईम. सो व्हॉट इज अबाउट द रेडियस ऑफ गायरेशन. रेडियस ऑफ गायरेशन हे काय आहे, डिस्टन्स आहे, परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. पण डिस्टन्सचं युनिट काय असतं, मीटर. सो एस आय युनिट फॉर द रेडियस ऑफ गायरेशन इट इज द मीटर, अँड दॅट इज द सीजीएस युनिट हे काय असेल, दॅट इज दी सेंटीमीटर. अँड व्हॉट आर द डायमेन्शन्स. सो डायमेन्शन्स फॉर द रेडियस ऑफ गायरेशन, दॅट इज मीटर म्हटलं काय असणार आहे, यम 0, L1 आणि काय T0, किंवा फक्त तुम्ही स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये L लिहिले तरी चालतं. सो दीज आर द डायमेन्शन्स. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की मोमेंट ऑफ इनर्शियाचा जेव्हा आपण विचार करतो अशा वेळेस मोमेंट ऑफ इनर्शिया कशावरती डिपेंडंट आहे आणि कशावरती डिपेंडंट नाही. रेडियस ऑफ गायरेशनचा जेव्हा आपण विचार करतो, रेडियस ऑफ गायरेशन कशावरती डिपेंडंट आहे आणि कशावरती डिपेंडंट नाही. मोमेंट ऑफ इनर्शिया हा डिस्ट्रीब्युशन ऑफ मासवरती डिपेंडंट असतो. मोमेंट ऑफ इनर्शिया हा परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ एव्हरी पार्टिकल फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशनवरती डिपेंडंट असतो. मोमेंट ऑफ इनर्शिया हा ॲक्सिस कुठून पास व्हायला आहे, म्हणजे पोझिशन अँड ओरिएंटेशन ऑफ ॲक्सिस ऑफ रोटेशन एवढ्या फॅक्टरवरती तो डिपेंडंट असतो. रेडियस ऑफ गायरेशन कशावरती डिपेंडंट आहे, मोमेंट ऑफ इनर्शियावरती. मोमेंट ऑफ इनर्शिया कशावरती, मास अँड डिस्ट्रीब्युशन. सो रेडियस ऑफ गायरेशन इट ऑल्सो डिपेंड्स अपॉन, दॅट इज द डिस्ट्रीब्युशन ऑफ मास अँड द परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. ओके, पण इथे रेडियस ऑफ गायरेशन कॅल्क्युलेट करत असताना आपण सेंटर ऑफ मासचा विचार करतो, म्हणजे तोच फक्त पॉईंट आपल्या विचारात घ्यायचा आहे ज्या ठिकाणी टोटल मास त्या बॉडीचं कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, युनिट कॅल्क्युलेट करत असताना आपल्याकडे हा फॉर्म्युला आहे रेडियस ऑफ गायरेशनसाठीचा. आलं लक्षात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर हा सेंटर ऑफ मासचा पॉईंट, समजा आपण इथे एक बॉडी कन्सिडर केली आहे अँड सपोज दिस इज द सेंटर ऑफ मास फॉर दिस, दॅट इज द गिव्हन बॉडी, and this is the perpendicular distance from the axis of rotation. So we can denote it is like this, the K, and this capital M, it is the total mass. So this is the radius of gyration. मग रेडियस ऑफ गायरेशनवरून आपल्याला काय कळतं की मासचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे. मासचं डिस्ट्रीब्युशन, मास डिस्ट्रीब्यूट जर लार्जर डिस्टन्सवरती असेल तर रेडियस ऑफ गायरेशनची व्हॅल्यू तुम्हाला जास्त मिळेल. रेडियस ऑफ गायरेशनची व्हॅल्यू जर कमी आली तर मास हे ॲक्सिसच्या बाजूला डिस्ट्रीब्यूट झालेलं आहे हे सुद्धा आपल्याला त्यावरनं कळतं. सो दिस इज ऑल अबाउट, दॅट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अँड दॅट इज द रेडियस ऑफ गायरेशन. ओके.